एका अशा जगाची कल्पना करा जिथे आकाश निळे नाही, जिथे वाऱ्याची साधी झुळूकही नाही आणि जिथे पाऊस कधीच पडत नाही. हे जग पूर्णपणे शांत आणि भयाण आहे. तरीही तिथे एक विलक्षण रौद्र सौंदर्य आहे. इथे सूर्य उगवतो, पण तो आपल्या पृथ्वीसारखा सौम्य आणि आल्हाददायक नाही. इथे आकाशात सूर्य महाकाय दिसतो, पृथ्वीवरून दिसणाऱ्या आकाराच्या तिप्पट मोठा आणि 7 पट अधिक तेजस्वी. त्याची उष्णता तिथे इतकी प्रखर असते की एखादा खडकही क्षणात वितळून जाईल. हे जग आहे आपल्या सूर्यमालेतील सर्वात लहान, सर्वात वेगवान आणि तरीही सर्वात रहस्यमय अशा बुध ग्रहाचे. अवकाशाच्या अथांग काळोखात सूर्याच्या धगधगत्या ज्वाळांच्या अगदी जवळून फिरणारा हा बुध ग्रह पहिल्या नजरेत चंद्रासारखाच एक निर्जीव आणि ओसाड दगड वाटतो. राखाडी रंगाची रखरखीत जमीन, त्यावर पसरलेली हजारो विवरं आणि खोल दऱ्या. हे दृश्य पाहून कुणालाही सहज वाटेल की इथे पाहण्यासारखं तरी काय असणार. पण जरा थांबा. हे वरून शांत दिसणारं जग आतून आणि बाहेरून अशा अनेक रहस्यांनी गच्च भरलेलं आहे, जे विज्ञानाच्या प्रचलित सिद्धांतांनाही आव्हान देतात. प्राचीन काळापासूनच माणसाला या चपळ ग्रहाचं एक अनामिक आकर्षण राहिलं आहे. सुमेरियन, बॅबिलोनियन आणि चिनी खगोलशास्त्रज्ञांनी तर हजारो वर्षांपूर्वीच आकाशातल्या त्याच्या हालचाली टिपल्या होत्या. रोमन संस्कृतीत या ग्रहाला व्यापाराचा आणि प्रवासाचा देव मानलं गेलं. त्यांचं असं मानणं होतं की त्यांचा हा देव संदेश पोहोचवण्यासाठी खूप वेगाने प्रवास करतो आणि त्याचं नाव होतं मर्क्युरी. याच कारणामुळे इंग्रजीत बुध ग्रहाला मर्क्युरी या नावाने ओळखलं जातं. आणि त्यांचं हे निरीक्षण अगदी अचूक होतं. बुध ग्रहाचा वेग खरोखरच अफाट आहे. तो ताशी सुमारे 1,70,000 किलोमीटर म्हणजेच 48 किलोमीटर प्रति सेकंद या प्रचंड वेगाने सूर्याभोवती फिरतो. विचार करा, आपल्या पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला 365 दिवस लागतात. पण हा छोटासा बुध ग्रह आपली प्रदक्षिणा अवघ्या 88 दिवसात पूर्ण करतो. म्हणजे इथे 1 वर्ष संपायला 3 महिनेही लागत नाहीत. बुध ग्रहाची सर्वात आश्चर्यकारक गोष्ट त्याच्या दिवस आणि रात्रीमध्ये दडलेली आहे. अनेक दशकांपर्यंत शास्त्रज्ञांचा असा समज होता की बुध ग्रहाची एकच बाजू कायम सूर्याकडे असते. पण 1965 साली रडार तंत्रज्ञानाने हा समज खोटा ठरवला. तेव्हा कळलं की बुध ग्रह स्वतः भोवती फिरतो, पण अतिशय संथ गतीने. त्याचे गणितच इतके विचित्र आहे की सूर्याभोवती 2 फेऱ्या पूर्ण करेपर्यंत हा ग्रह स्वतः भोवती फक्त 3 वेळाच फिरतो. याचा परिणाम असा की तिथे दिवस आणि रात्र आपल्या पृथ्वीसारखी 24 तासात बदलत नाही. बुध ग्रहावर एकदा सूर्य उगवला की तो आकाशात रेंगाळत राहतो. सूर्य मावळायला आपल्या पृथ्वीचे तब्बल 88 दिवस लागतात. विचार करा, सलग 3 महिने दिवस आणि असह्य उजेड. आणि एकदा का सूर्य मावळला की जी रात्र सुरू होते ती सुद्धा 88 दिवस चालते. सलग 3 महिने गोठवून टाकणारा काळोख. आता जर आपण हिशोब केला तर एक पूर्ण दिवस आणि रात्रचक्र संपायला तब्बल 176 दिवस लागतात. बुध ग्रहाचं स्वतःचं वर्ष मात्र फक्त 88 दिवसांचं आहे. म्हणजेच सोप्या शब्दात सांगायचं तर तिथे एक पूर्ण दिवस रात्र संपेपर्यंत बुध ग्रहाची चक्क 2 वर्ष संपलेली असतात. या विचित्र गतीमुळे बुध ग्रहावर एक अशी जादू पाहायला मिळते जी आपल्या पूर्ण सूर्यमालेत दुसरीकडे कुठेच दिसत नाही. जरा कल्पना करा, तुम्ही तिथे उभे आहात. सूर्य क्षितिजावर उगवतो, आकाशात वर येतो आणि अचानक थांबतो. नुसता थांबत नाही तर तो उलटा माघारी फिरतो, पुन्हा खाली गेल्यासारखा मावळतो आणि काही वेळाने परत वर येऊन नव्याने उगवतो. यालाच दुहेरी सूर्योदय म्हणतात. हे पाहताना असं वाटतं की जणू काही क्षणापुरता वेळच मागे फिरला आहे. हे घडण्याचं कारण म्हणजे जेव्हा बुध सूर्याच्या खूप जवळ येतो तेव्हा तो स्वतः भोवती फिरण्यापेक्षा जास्त वेगाने सूर्याभोवती पळतो.
या वेगांच्या विचित्र शर्यतीमुळेच आपल्याला सूर्य उलटा गेल्याचा भास होतो. पण बुध ग्रहाच्या या लहरी वागण्याने विज्ञानाचा इतिहासच बदलून टाकला. 19व्या शतकात शास्त्रज्ञ हैराण झाले होते. त्यांना कळतच नव्हतं की बुध ग्रह आपल्या कक्षेमध्ये असा विचित्र का वागतोय. गणिताचे जुने नियम इथे फेल ठरत होते. मग 1915 मध्ये आईन्स्टाईन आले. त्यांनी एक नवीन विचार मांडला. त्यांनी सांगितलं की सूर्याचं वजन आणि वस्तुमान इतकं प्रचंड आहे की त्यामुळे अंतरा एखाद्या चादरीसारखं किंवा जाळीसारखं वाकलं जातं. बुध ग्रह सूर्याच्या खूप जवळ असल्याने तो सरळ रेषेत न जाता या वाकलेल्या अंतराळातून प्रवास करतो. म्हणून त्याची हालचाल अशी दिसते. सोप्या भाषेत सांगायचं तर बुध ग्रहानेच सिद्ध केलं की आईन्स्टाईनचं म्हणणं खरं होतं आणि आपल्या विश्वाकडे पाहण्याची नजरच बदलली. आता आपण डोकावूया या बुध ग्रहाच्या अंतरंगात. आकाराचा विचार केला तर हा ग्रह तसा खूपच लहान आहे. त्याचा व्यास किंवा डायमीटर सुमारे 4880 किलोमीटर आहे. हा ग्रह पृथ्वीच्या तुलनेत खूप लहान असून पृथ्वीचा व्यास बुध ग्रहापेक्षा 2.5 पटीने मोठा आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या एका पृथ्वीमध्ये असे तब्बल 18 बुध ग्रह सहज मावू शकतील. विशेष म्हणजे गुरु आणि शनी ग्रहांचे गॅनिमिड आणि टायटन हे चंद्रसुद्धा बुध ग्रहापेक्षा आकाराने मोठे आहेत. पण त्याच्या लहान आकारावर जाऊ नका. हा ग्रह आतून प्रचंड घन आणि मजबूत आहे. तिथे उभं राहिल्यावर काय वाटेल याचा विचार केलाय? बुध ग्रहाचं गुरुत्वाकर्षण आपल्या पृथ्वीच्या फक्त 38% आहे. जर तुमचं वजन पृथ्वीवर 100 किलो असेल तर बुध ग्रहावर ते फक्त 38 किलो असेल. तिथे पाऊल टाकताना तुम्हाला स्वतःचं शरीर एखाद्या पिसासारखं हलकं वाटेल. आणि जर तुम्ही तिथे उडी मारली तर तुम्ही तुमच्या कल्पनेपेक्षा कितीतरी उंच जाल. जणू काही तुम्ही हवेत तरंगत आहात. बुध ग्रहाच्या घनतेमागे एक गुपित आहे. बुध ग्रहाच्या त्रिज्येचा तब्बल 85% भाग त्याच्या प्रचंड लोखंडी गाभ्याने म्हणजेच आयर्न कोरने व्यापलेला आहे. याची रचना समजून घेण्यासाठी एका अशा फळाची कल्पना करा ज्याची साल कागदासारखी अतिशय पातळ आहे, पण आतली बी मात्र प्रचंड मोठी आहे. इतकी मोठी की तिनेच फळाचा जास्तीत जास्त भाग व्यापला आहे. शास्त्रज्ञांचे असे मत आहे की ग्रहाच्या सुरुवातीच्या काळात झालेल्या एका भीषण आघाताने त्याचा वरचा हलका थर अंतराळात उडून गेला आणि आतला जड लोखंडी गाभा उघडा पडला. विशेष म्हणजे हा गाभा अजूनही पूर्णपणे गोठलेला नाही. मेसेंजर मोहिमेने हे दाखवून दिले की बुध ग्रहाच्या गाभ्यात सल्फरचे प्रमाण जास्त आहे. हे सल्फर एखाद्या अँटीफ्रीजसारखे काम करते, ज्यामुळे आतले लोखंड आजही वितळलेल्या अवस्थेत आहे. याच प्रवाही गाभ्यामुळे बुध ग्रहाला स्वतःचे पृथ्वीपेक्षा 100 पट कमजोर का असेना पण चुंबकीय क्षेत्र मिळाले आहे. बुध ग्रहाचा पृष्ठभाग हा प्रामुख्याने गडद राखाडी, तपकिरी किंवा राखाडी तपकिरी रंगाचा आहे. तो आपल्या चंद्रापेक्षाही कितीतरी जास्त गडद आणि काळसर दिसतो. या गडद रंगामागे कारण म्हणजे तिथे कार्बनचं किंवा सोप्या भाषेत सांगायचं तर ग्रॅफाईटचं प्रचंड प्रमाण आहे. शिवाय तिथे आपल्या पृथ्वीसारखं वातावरणाचं संरक्षक कवच नाही. त्यामुळे अवकाशातील उल्का म्हणजेच मिटिअर्स आणि सूर्याकडून येणारे सौर वारे थेट तिथल्या जमिनीवर येऊन आदळतात. विज्ञानात याला स्पेस वेदरिंग म्हणतात. या सततच्या माऱ्यामुळे तिथले खडक तुटतात आणि अजूनच काळे पडतात. याच जमिनीवर कॅलरिस बेसिन नावाचा एक महाकाय खड्डा किंवा विवर आहे. तो तब्बल 1550 किलोमीटर रुंद आहे. 380 कोटी वर्षांपूर्वी तिथे किती प्रलयंकारी आघात झाला असेल याची ही साक्ष आहे. पण सर्वात धक्कादायक गोष्ट वेगळीच आहे. हा बुध ग्रह हळूहळू आकुंचन पावत आहे. तो जसजसा आतून थंड होत चालला आहे तसा तो आकाराने लहान होतोय. गेल्या 400 कोटी वर्षात त्याची त्रिज्या म्हणजेच रेडियस सुमारे 7 किलोमीटरने कमी झाली आहे. या आकुंचनामुळे त्याच्या पृष्ठभागावर शेकडो किलोमीटर लांब अशा उंचच उंच कडा तयार झाल्या आहेत. हे दृश्य पाहून असं वाटतं की हा ग्रह जणू स्वतःलाच आतल्या बाजूला खेचून घेत आहे.
अनेकांचा असा समज होता की बुध ग्रहावर आता काहीच शिल्लक राहिलं नसेल, तो एक मृत ग्रह असेल. पण या रहस्याचा उलगडा करण्यासाठी नासाने 3 ऑगस्ट 2004 रोजी मेसेंजर हे यान अवकाशात पाठवलं. हे यान बुध ग्रहाच्या कक्षेत राहून त्याच्या भोवती फिरत राहिलं आणि वरूनच फिरता फिरता त्याने या ग्रहाचा सखोल अभ्यास केला. या मोहिमेने आपल्या माहितीत मोठी भर घातली. तिथे सल्फर, पोटॅशियम आणि क्लोरीन सारखी सहज उडून जाणारी रसायनं सापडली. सूर्याच्या इतक्या जवळ आणि इतक्या उष्णतेत असूनही ही रसायनं तिथे कशी टिकली हे खरोखरच आश्चर्यकारक होतं. इतकंच नाही तर तिथे एक अतिशय विचित्र गोष्ट पाहायला मिळाली, जिला होलोज असं म्हणतात. ही बुध ग्रहाच्या पृष्ठभागावरची अशी उथळ विवरं किंवा खड्डे आहेत जी निळसर रंगाची दिसतात. विशेष म्हणजे ही विवरं पाहून शास्त्रज्ञांना असं वाटतं की हा ग्रह आतून अजूनही शांत झालेला नाही. तिथे आजही जमिनीखाली काहीतरी हालचाली किंवा प्रक्रिया सुरू आहेत याचे हे भक्कम पुरावे आहेत. आणखी एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे बुध ग्रहाला एकही चंद्र नाही. आपल्या सूर्यमालेतील बहुतेक ग्रहांभोवती चंद्र फिरतात, पण आपल्या सूर्यमालेतील बुध आणि शुक्र हे 2च ग्रह पूर्णपणे एकटे आहेत. हा ग्रह सूर्याच्या खूप जवळ आहे. सूर्यापासून तो सरासरी फक्त 5,79,00,000 किलोमीटर अंतरावर फिरतो. पण आकाराचा विचार केला तर सूर्य इतका प्रचंड आहे की त्याच्या आत तब्बल 2 कोटींहून अधिक बुध ग्रह सहज सामावू शकतील. यामुळे दिवसा इथलं तापमान 430 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढतं. पण रात्र झाली की इथे प्रचंड थंडी असते. याचं कारण म्हणजे उष्णता पकडून ठेवायला इथे हवा आणि वातावरण नाही. त्यामुळे रात्री तापमान थेट खाली पडून -180 डिग्री सेल्सिअस पर्यंत जातं. पण सर्वात विशेष गोष्ट म्हणजे एवढ्या उष्णतेतही बुध ग्रहावर पाण्याचा बर्फ सापडला आहे. याचं कारण असं की या ग्रहाचा अक्ष किंवा ॲक्सिस सरळ आहे. त्यामुळे उत्तर आणि दक्षिण ध्रुवावर असे काही खोल खड्डे आहेत जिथे सूर्याचं ऊन कधीच पोहोचत नाही. तिथे कायम काळोख आणि गोठवणारी थंडी असते. म्हणूनच तिथे कोट्यवधी टन बर्फ आजही सुरक्षित राहिला आहे. शास्त्रज्ञांच्या मते हा बर्फ धूमकेतूंच्या आघातामुळे किंवा ग्रहाच्या आतून बाहेर पडलेल्या वायूंमुळे जमा झाला असावा. पृथ्वी आणि बुध यांमधील अंतर सतत बदलत असते, जे साधारणपणे 7.7 कोटी ते 22 कोटी किलोमीटरच्या दरम्यान असू शकते. त्यामुळेच इतका मोठा पल्ला गाठून या ग्रहापर्यंत पोहोचणं माणसासाठी अजिबात सोपं नव्हतं. या मोहिमांची खऱ्या अर्थाने सुरुवात 1974 मध्ये मॅरिनर 10 यानाने केली. त्यानंतर या ग्रहाची रहस्य उलगडण्यासाठी नासाने 3 ऑगस्ट 2004 रोजी मेसेंजर हे यान अवकाशात पाठवलं. पण पृथ्वीवरून निघाल्यावर बुध ग्रहाच्या कक्षेत पोहोचायला या यानाला तब्बल 6.5 वर्ष लागली. हा मोठा प्रवास करून अखेर 18 मार्च 2011 हे यान तिथे पोहोचले आणि कक्षेत स्थिर झाले. सुमारे 4 वर्ष तिथे यशस्वी अभ्यास केल्यानंतर या यानाचे इंधन संपले. अखेर 30 एप्रिल 2015 रोजी नासाने हे यान प्रचंड वेगाने बुध ग्रहाच्या पृष्ठभागावर आदळले. स्वतःचा अंत करून या यानाने बुध ग्रहावर एक नवीन 16 मीटर रुंद छोटा खड्डा तयार केला आणि या ऐतिहासिक मोहिमेचा शेवट झाला. आणि आता सर्वांचं लक्ष लागलं आहे बेपी कोलंबो या महत्वाकांक्षी मिशनकडे. युरोप आणि जापानने मिळून 2018 मध्ये लॉन्च केलेले हे यान नोव्हेंबर 2026 मध्ये बुध ग्रहाच्या कक्षेत प्रवेश करेल आणि 2027 पासून नियमित संशोधनाला सुरुवात करेल. पण प्रश्न असा पडतो, आपण बुध ग्रहाचा इतका अभ्यास का करतोय? कारण बुध हा फक्त आपल्या सूर्यमालेपुरता मर्यादित नाही, तो आपल्यासाठी एका प्रयोगशाळेसारखा आहे. विश्वात असे हजारो एक्झोप्लॅनेट्स म्हणजेच आपल्या सूर्याऐवजी इतर ताऱ्यांभोवती फिरणारे ग्रह आहेत. यातले अनेक ग्रह त्यांच्या ताऱ्यांच्या खूप जवळून फिरतात. त्यामुळे त्यांना समजून घेण्यासाठी बुध आपल्याला मदत करतो. बुध हा खऱ्या अर्थानं एक लढवय्या आहे. तो तिथे एकटाच आहे, कारण आपल्या पृथ्वीला जसा चंद्र आहे तसा बुध ग्रहाला स्वतःचा एकही चंद्र नाही.
सूर्याच्या इतक्या जवळ असूनही आणि सौर वाऱ्यांचे भयंकर तडाखे सहन करूनही त्यानं स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवलं आहे. तो आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट शिकवतो. तुमचा आकार किती मोठा आहे हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही आतून किती मजबूत आहात हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे यापुढे जेव्हा कधी तुम्ही आकाशात सूर्याकडे बघाल तेव्हा नक्की आठवण ठेवा, त्या प्रखर प्रकाशाच्या आड एक छोटासा काळा लोखंडी ग्रह लपलेला आहे. तो कोट्यावधी वर्षांपासून तिथेच उभा आहे, शांतपणे आपल्या विश्वाच्या जन्माची रहस्ये सांभाळून. बुध ग्रहाची कहाणी ही संघर्षाची आणि सहनशक्तीची कहाणी आहे. विश्वाच्या या अथांग पसाऱ्यात हा छोटासा राखाडी ठिपका आपल्याला हेच सांगतो की अजूनही कितीतरी रहस्ये उलगडायची बाकी आहेत.